आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कोकणातील आंबा आणि काजू बागायतदारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईत मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं। या आंदोलनादरम्यान राजू शेट्टी, विनायक राऊत, महादेव जानकर आणि हर्षवर्धन सकपाळ यांच्यासह अनेक शेतकरी नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय। आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये काही काळ ताणही दिसला। बागायतदारांच्या प्रश्नांवर सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली। मुंडे साहेब, थांबा, शांत व्हा, शांत अडवू नका मला। दडपशाही करतो, दडपशाही, हिटलरची औलाद। शांत इथं आम्ही आंदोलन केलं का? आमची चूक आहे का? मुंडे साहेब, बोलू का नको तुम्ही सांगा। आमची चूक आंदोलन केलं का? आम्ही तर बोलणं झालं बोलतो, आम्ही आंदोलन केलं का? सांगा आम्ही। तुम्ही बोलून घ्या, मग मी सांगतो। साहेब, आम्ही इथं पहिला बाहेर काढते। एक मिनिट, आम्ही इथं आंदोलन केलं का? मला मी जेव्हा तुम्हाला बोलू द्याल तेव्हा मी बोलतो। बोला। ठीक आहे। तुमच्या आंदोलनाला सगळ्यांनी रेकॉर्ड करून घ्या रे आपल्याकडून पण। तुमच्या आंदोलनाला आम्ही परवानगी दिलेली नाही। अहो, इथं आंदोलन केलं का आम्ही? आम्हाला इथं आंदोलन केलं का आम्ही? ऐका आम्हाला वाजवी तुमचं आंदोलन तुम्ही करणार आहात याची शंका आहे। मी ऐका मी तुम्हाला कायदेशीररित्या रेकॉर्डवर सांगतो आहे की आम्ही तुम्हाला ताब्यात घेत आहोत। पण इथं कसं ते? ठीक आहे ना, आमची चूक असेल तुम्ही योग्य त्या कोर्टात दाद मागा। ऐका संघर्ष आम्ही इथं आम्ही आंदोलन केलंय का? मी तुम्हाला काय सांगतो, केलं का? सांगा आम्ही आंदोलन केलं का इथं? चूक असेल तर तुम्ही कायदेशीररित्या हे मागा। काय केलं काय म्हणजे? मी तुम्हाला काय सांगतो, आम्हाला वाजवी संशय आहे। आम्ही आमच्या ऑफिसमध्ये तिकडे ऐका, मी तुम्हाला काय सांगतोय, आम्ही आमच्या ऑफिसमध्ये बसायचंय। एक मिनिट, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, मी विनंती करतोय की तुम्हाला आम्ही ताब्यात घेत आहोत। आमचं जर बेकायदेशीर वाटलं काय म्हणून तुमच्या आंदोलनाला आम्ही परवानगी दिलेली नाहीये। साहेबांनी आंदोलन केलंय कुठं? नाही केलं तरी आंदोलन करणारे तुमच्या म्हणण्यावर 52-70 लोक आम्ही ताब्यात घेतलेले आहेत। आम्ही आंदोलन केलं का? नाही केलं, तुम्हाला जर या कारवाईच्या विरुद्ध काही बोलायचं असेल तर कोर्टात बोलावा असं मी तुम्हाला एवढी करतो खुल्या अंमली पदार्थ बाकीच्या गोष्टी हप्ते घेतात। शांत जरा हप्ते याचे परिणाम भोगावे लागले। आम्ही न्याय मागतोय, आम्ही काय भीक मागत नाही। आम्ही याचे परिणाम देवेंद्र फडणवीस तुम्हाला भोगावे लागतील। आम्ही काही गुन्हा केलेला नाही आहे, आम्ही काही केलेला नाही आहे। आम्ही काही केलेलं नसताना आम्ही काही केलेलं नसताना अशा पद्धतीने